तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर. आमच्या बघून यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर सगळ्यांना माहिती असतात की उद्या 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 132वी जयंती. तर त्या जयंतीनिमित्ताने आपल्या वाडीत कार्यक्रम असतलो. उद्या 100% रॅली असतली. त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतलो, म्हणजे जेवण वगैरे वाढतले, म्हणजे जो महाप्रसाद म्हणतात ते का, तो कार्यक्रम असतलो. तर आत्ता मी खाली गेलोय, थोडंसं काम पण केलं आहे बघा. तुमका अवतार बघूनच समजत असताला की घाम बी मिलो आहे बघा. तर मग आत्ता मी खाल्ला येईल आहे, काम करत होते जरासा. तर आता मी परत जाते, कारण काही खाली सगळे जमले होत आणि काम करतात. तर मग आता आजची नाही, सॉरी, उद्याची जी काही तयारी असते आमच्या, म्हणजे इकडे काय काय काम करतात, ती काय कशा प्रकारचं काम करतात, जी काय ती तयारी असा, तर ती तयारी म्हणजे खाली आता गेल्याशिवाय तुमका समजायचं नाही. तर मी आता जाते खाली, आणि मग खाली गेल्यानंतर मग तुमका समजत की कसं काय काम चाललं, किंवा कसं काय लोक एकामेकांना मदत करतात, एकत्र येऊन अशा कार्यक्रमावेळी एकत्र येऊन कशी मदत करतात, तर तुमका बघू भेटला. आणि मग ह्योच ब्लॉग उद्यापर्यंत चालू, म्हणजे आपल्याला डायरेक्ट 14 एप्रिलला आपण ह्यो ब्लॉग चालू राहतो. तर चालू राहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडतील 100% तुमका. तर चला. तर मित्रांनो, ही उद्याच्या रॅलीमधली गाडी असा, म्हणजे थोडक्यातच छोटा ते टेम्पो असा. तर ह्या छोटा ते टेम्पो बॅनरने सजवलेला असा, म्हणजे चारी साईडने बॅनर लावलेला असतात. तर प्रथमच बघा, पहिलं गौतम बुद्धांचा फोटो असा, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर महात्मा फुले, त्यानंतर सावित्रीबाई फुले, त्याच्यानंतर शाहू महाराज, आणि नंतर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांची उद्या 132वी जयंती असा. तर बघा कशा प्रकारे टेम्पो सजवलो असा. समोरच्या दिशेने एक बॅनर लावलेला असा. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढे पदवी भेटले, ज्यांच्याने जेवढं शिक्षण केल्याने, ते त्यांचे पदवी असत, बघा तुम्ही. त्यानंतर पाठीमागे गौतम बुद्धांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असा. आणि इकडे एक बॅनर असा. आता बहिणारा काय झालं मग माळ लावू शकतो, बाकी काय नाही. ते ह्या वगैरे नाही पेपर शॉट मग ते मॅचेस स्पोर्ट बीट होत नाही. मॅचेस लावलंच ना, कागदच उडतले. 200 रुपये 4 वेळा फुटतले. 200 रुपये 4 वेळा एकदा मॅचेस लावलंच ना, का कागद उडतले. आता जेव्हा कचरा होतो होय ना, एकच दिवस कचरा होतो. उद्या उचलूक नाही, माळ घेऊया म्हणतो ना होय भया, माळ घेऊया म्हणतो ना फटाक्याची. हातातले देव तुका, हातातले देवा ते लहान लहान. आणि माळ देवा. एक काम कर भया, ते 2 शॉर्ट हातातले ते 2 घे, 2 साठी ते 2 घे, आणि एक माळ घे, आणि एक माळ देवा. आणि
हा तेव्हा चालतील पण ते 2 घेऊ. तर ह्या उचले काकांचं दुकान असा एनी टाइम कधी पण यावा. स्वस्तात मस्त होलॅन्ड सोलमध्ये फटाकडे भेटतात. प्रथमेश चव्हाण इले सावकार इले सावकार प्रथमेश चव्हाण इले आणि आपलीच माणसं इले अतुल जाधव चेतन जाधव हे आपलीच माणसं इले. 15 फटाके रात्री 12 वाजता ठॉ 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 ठॉ. काय घेतलं? योगेश जाधव मी गाव शाखेचे बोधाचार्य आयुष्यमान धर्मचंद्र कृष्ण इंद्रकर यांना विनंती करतो की त्यांनी त्रिसर्व मध्ये इथे या ठिकाणी सहभागी व्हायचा आहे. सर्वांनी उद्या ठीक सकाळी 8:30 वाजता या भोजन समारंभात उपस्थित तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. तर चला मग व्हिडिओवरती चालू राहा. आता राहिली डीजेचा आवाज येतात तर डीजेकडे आपण जाऊया. तर चला.
महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेना आणि विचारांना त्रिवार अभिवादन करतो, पंचायत प्रणाम करतो. श्री बुद्धी सोसायटी इंडिया अर्थात भारतीय उद्यम सभा या संस्थेचे अध्यक्ष चंद्रवती पाटील, या संस्थेचे सहसेनानी महाउपासिका मीराताई आंबेडकर, या संस्थेचे ट्रस्टी डॉक्टर हरीश रावलिया, या संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, तसेच समता सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, या संस्थेचे कार्याध्यक्ष, या संस्थेचे सल्लागार, वंचित बहुजन महासंघाचे संस्थापक सत्य प्रकाश आंबेडकर यांना सविनय भीम, या संस्थेचे सहकार्याने आनंदराज आंबेडकर यांच्या गमतळी सविनय भीम. भारतीय बौद्ध सभा गावसभा सिद्धार्थनगर कणकवलीच्या वतीने आज सिद्धार्थनगर कणकवलीच्या वतीने भव्य दिव्य रॅलीचे आपण बुद्धविहार पटांगणावर उपस्थित आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला पुष्पहार सैनिक टाळ्यांच्या गजरात टाळ्यांच्या ह्याच्यात आवाज द्यावा आणि नंतर समता सैनिक त्यांना सॅल्यूट देतील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम जय भीम जय भीम जय भीम. काय रे जेऊ बसलास? काय काय आहे जेवणात? डाळ भात लोणचा बटाट्याची भाजी सोलकढी आहे. हे आपला नवीन मित्र आहे, कोल्हापूरवरून खास जयंतीसाठी आलाय. सांगलीवरनं खास जयंतीसाठी आलाय. खूप लांबचा प्रवास केलाय भावाने. नाव काय भावा तुझं? दीपक कांबळे आपला भाव. नवीनच आपल्या पहिल्यांदाच या यूट्यूबच्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच दिसणार. मागच्या वर्षी पण होता, पण यावर्षी तो आलाय, आवर्जून आलाय या कार्यक्रमासाठी. तर चला मग, अजून लोक बसले ती दाखवते. आणि हे आमचे सागर, आपला सॉरी संदेश. बसलं जेव तू. तर आता जस्ट आपलं ऋतिक पण जेवू बसलो. ऋतिकाक जेवण वाढेल. आला डायरेक्ट युट्यूबवर दिसतलास तुम्ही. काय हा इकडे तेव्हा. तर हे त्यांचे मिस्टर. उम्या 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 वाढ वाढ. अरे सारिका, त्या दिवशीच्या व्हिडिओत जी होती सारिका तिची असला जेवता बघा दाबून. काय हो जेवता? मागं जातो.
लुक्यान निशांत कांबळे काय अडे असा वयस काय अरे टी शर्ट घेतलंय आणि बघ संध्याकाळी काय झालं. अरे बघा भूषण इंद्रेकर, काय वाटतं भूषण तू? भाजी तर भूषणानं भाजीचं काम घेतलेला, भाजी वाढूचा. हो भाजीवाले भूषण भाजी होऊया भाजी. तेजस हा तर 16 पाव खाणारो माणूस सिद्धांत कांबळे जेवून बसले होते. डाळी हा सुको काय म्हणता रे नाण्या? आमच्या दिप्याचो झील 15 भाव खाणार 15 पाव खाणारो म्हणता. काय बसवतो तर मित्रांनो, अशा प्रकारची आमची भीम जयंती झाली. भीम जयंती कशा प्रकारे साजरी केल्याने तर तुम्ही बघितलं सर. त्यानंतर रॅलीचा कार्यक्रम झालो, त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आता पण सुरू होता. तर हे माझे मित्र म्हणजे जे जेवण वाढत होते ते आता उशिरा जेवतात. तर जेवणाचा पण कार्यक्रम तुम्ही बघितलात कशा प्रकारे जेवण वाढल्याने. त्यानंतर असे किती लोक जेवली तर तुम्ही बघितलात. तर उद्याचा दिवस म्हणजे उद्या मी जातलो आहे देवगडात. तर बघूया देवगडच्या तिकडचा दाखवून भेटला तर मी दाखवेन. तर मग आता ही व्हिडिओ संपण्याची वेळ झाली असतात. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आमच्या गोवन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलआयकॉन दाबा. नोटिफिकेशन ऑल करून टाका म्हणजे काय मी जे व्हिडिओ टाकेन त्याची तुमका नोटिफिकेशन येतली आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहता. तर चला मग ते तुमका आता भेटीनच येणारा नवीन व्हिडिओ लवकरच भेटाल. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. डायरेक्ट आता आपण भेटूया उद्या डायरेक्ट देवगडला. तर चला मग पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.